आज आमचे बुवा शरद साळकर आणि त्यांचे बंधू सुभाष साळकर यांचा वाढदिवस हा आणि त्यांच्यासाठी इकडे सरप्राईज हा. हे बघा भाई, वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा काका. सुहास साळकर आणि त्यांच्या फॅमिलीने मिळून हे त्यांना सरप्राईज दिलेला. दोघांका पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अध्यक्षांकडून फुगड्यांच्या अध्यक्षाकडून व्हायला जात आहे. हे फुगड्यांचे अध्यक्ष का बघूया, आम्ही करतो. वडापावचा नियोजनाक तूच होय तसं काय ना, बाकीचे होत. आठवण असतात Happy birthday to you. Happy birthday dear Gangam. Happy birthday to you. भारत में आए, भारत में आए, तुम जियो हजारों साल है. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. इकडे बघा, इकडे बघा, इकडे. हा नाही तुम्ही दोघांनी अरे राय मेला पुढे. केक का आणि वडे असत आणि चॉकलेट काकांच्या बर्थडे निमित्त.